70% पाहिजे जर आपल्याला सामना जिंकायचा असेल तर। 12 चेंडू आणि विजयासाठी आता ताब्यात 60 धावांची गरज, म्हणजे षटकामागे 30 धावा आपल्याला ठोकाव्या लागतील जर आपल्याला स्पर्धेमध्ये पुनरागमन करायचं असेल, या सामन्यामध्ये शिरकाव करायचा असेल तर। मात्र इथून आपल्याला एक जबरदस्त आक्रमक पवित्र घ्यावं लागेल आणि चेंडूला सीमा पार फटके मारावे लागतील या दोन्ही फलंदाजांना। 12 चेंडू 60 धावा धावसंख्या, धावफलकावर 3 षटक, 10 धावा, 6 फलंदाज बाद। शुभम म्हात्रे अमोल पाटील ही जोडी मैदानात आहे। पाहूया तर गोलंदाज असेल साहिल गायकर, एकटपाडा संघाचा हा स्टार खेळाडू साहिल गायकर चौथं षटक घेऊन येतोय। वाह काय जबरदस्त गोल टाकलाय, ब्रह्मास्त्र ज्याला म्हटलं जातो तो ब्रह्मास्त्र पहिल्या चेंडूने आणि बाद होतोय। इथं अमोल पाटीलची खेळी संपुष्टात येते डीजे। नक्कीच डीजे प्रशांत जाताडे जबरदस्त संगीत आपल्याला ऐकवतोय आणि ही लहान मुलं जे आपल्या समोर आहेत पॅव्हिलियन बॉक्सच्या त्यांनाही आनंद लुटायचा आहे, मात्र गाणी अशी लावणार तर ते नाचणार। तर नक्कीच पाहूया पुन्हा एकदा मैदानाकडे जाऊया। चेंडू जातोय इथं निर्धाव, कुठल्याही प्रकारची धाव नाही आहे। सुरेख गोलंदाजी साहिल गायकर याची, दोन चेंडू आतापर्यंत टाकलेत, एक धाव देतोय। आणि शुभम म्हात्रे आणि तेजस जोशी ही जोडी मैदानात आहे। 70 धावांचा पाठलाग करताना षटक चालू आहे चौथं। मोठे फटके मारण्याचा प्रयत्न, परंतु चेंडूचा आणि बॅटचा संपर्क येत नाही आहे विघ्नेश सर। यावेळेस मॅच मध्ये 3 षटकांमध्ये आपण जर पाहिलं तर गोलंदाज आणि विकेट किपर याचा मधले दोघांचा खेळ सुरू आहे, कारण की अप्रतिम दर्जाची गोलंदाजी आणि या मॅच मध्ये कुठेतरी गोलंदाजांनी फलंदाजाला इथे हावी ठरलाय। नक्कीच सर, गोलंदाज आपलं काम चोखपणे बजावत आहेत आणि यष्टीरक्षक सुद्धा आपलं काम चोखपणे बजावत आहेत। नक्कीच गोलंदाजीची धार जी आहे ती जबरदस्त आहे। पुन्हा एकदा डॉट बॉल पहा सुरेख गोलंदाजी साहिल गायकरची, कुठल्याही प्रकारच्या फलंदाजाला मोठा फटका मारून देत नाहीये, चांगली गोलंदाजी। नक्कीच मेडन होर होऊ शकते, विकेट सुद्धा पहिल्या चेंडूवर घेतलाय, म्हणजे आणखी एक चेंडू जर डॉट केला तर मेडन प्लस विकेट अशी ही षटक होऊ शकतो साहिल गायकरचा। पाहूया शेवटचा चेंडू या षटकातला, लॉर्ड ऑफ फील आहे, पंचांवर काय परिणाम नाहीये, मात्र मेडन ओव्हर षटक संपतोय इथं, एक विकेट मेडन ओव्हर। येस, या पनवेल प्रीमियर लीग ची दुसरी मेडन ओव्हर, निर्धाव षटक हाताळले साहिल गायकरच्या माध्यमातून, लाजवाब गोलंदाजी पाहायला मिळाली आणि या गोलंदाजाने मात्र जखडून ठेवला इथे कुठेतरी फलंदाजी करत असताना द्रव्य इंडस्ट्रीज कारगर टीमला आणि या मॅच मध्ये पकड निर्माण केली आहे यज्ञेश्वर प्रतिष्ठान हर्षली 11 मुरबी टीम। अंपायर फलंदाज बाद कशा पद्धतीने झालाय, फलंदाज बादच झाला नाही तरी देखील आपला मैदान सोडत असताना, तर असं अनेक वेळा घडतं। आणि आतापर्यंत जर स्थिती पाहिली तर 4 षटकांचा खेळ संपलाय, 10 धावा, 7 गडी बाद, एका षटकामध्ये तब्बल 10 करायचे 60 धावा, तरी अशक्य पर्याय अशा गोष्टी। आणि साहिल गायकर या गोलंदाजाने मात्र या पनवेल प्रीमियर लीग मध्ये दुसरं निर्धाव षटक टाकलंय, अप्रतिम दर्जाचं षटक या मॅच मध्ये हाताळत असताना पाहायला मिळतोय साहिल गायकर। नक्कीच सर, अतिशय सुंदर गोलंदाजी पाहायला मिळाली आपल्याला या संघाची, यज्ञेश्वर प्रतिष्ठान मुरबी या संघाचा। संकेत पाटील यांनी जी सुरुवात केली, जी सुरुवात केली पहिलं षटक हाताळलं, त्यानंतर जे बाकीचे गोलंदाज आले त्यांनी सुद्धा आपलं 100% दिलं आणि चांगली गोलंदाजी केली, चांगल्या टप्प्यावर चेंडू टाकले, क्षेत्ररक्षकांनी साजिशाची साथ दिली आणि त्यामुळे
विजयाच्या उंबरठ्यावर आपण पाहतोय यज्ञेश प्रतिष्ठान मुरबी। तर पाहूया शेवटचं षटक असणार रोहित कोहली या खेळाडूचं। सुरेख गोलंदाजी होती मात्र चेंडू ऑफस्टंपच्या बराचसा बाहेर जातोय। पंचांचा इशारा येतोय व्हाईटचा, खराब चेंडू, अभांतर धावसंख्येत भर, धावसंख्या पडू शकते 11-7 फलंदाज बाद। बघा तिसऱ्या षटकातील शेवटचा बॉल डॉट झाला, त्यानंतर चौथं षटक संपूर्ण 6 बॉल डॉट झाले आणि 5व्या षटकातला पहिला बॉल डॉट